बोलणार नव्हते, पण आज बोलायची इच्छा झाली. खूप मोठ्या खानदानात जन्म, मोठा बाप म्हणून कर्तव्य बापाचं अख्ख्या खानदानाकडे लक्ष दिलं. बाकीचे भाऊ बंद सांभाळता सांभाळता मुलांकडे लक्ष देणं विसरूनच गेलं. बापाला लय मोठा स्वाभिमान. माझे आहेत ना भाऊ बंद, मला काय गरज आहे? बघतील की ते माझ्यावर कसली वेळ येऊ दे. भाऊ बंद